सांगितलं होतं, परवा सांगितलं होतं. किती वेळा तेच सांगायचं. आता तुम्ही जे म्हटलं त्याला काय म्हणतात? पद नाही, झुलपद. त्याला प्रार्थना म्हणतात. काय म्हणतात? आता विसरायचं नाही. नीट लक्षात ठेवा. 5 वेळा प्रार्थना म्हणा. देवा आता नीट लक्षात ठेवा. नुसतं प्रार्थना म्हणायची. मोठ्यानं 5 वेळा म्हणा. अरे परत प्रार्थना म्हणायची नाही. किती कट या म्हणी म्हणताना म्हणायला काय म्हणतात? काय म्हणाला? काय म्हणाला? फक्त शब्द म्हणायचा. आता 25 वेळा प्रार्थना म्हणा. प्रार्थना म्हणजे काय? देवा तुझे किती? देवा तुझे किती म्हणजे प्रार्थना नाही. प्रार्थना म्हणजे देवाला आवडणे. काय करणे? देवाला आवडणे. आवडणे नव्हे, आवडणे. ठीक आहे. आज आपण फळांची नावं शिकूया. तू भाळा रे, तू भाळा. हा, कुठल्याही 2 फळांची नावं सांग. फळ माहित आहे? नाव सांग. पेरू, रामचंद, फळझाड. गेल्या तुझं नाव विचारलं नाही. बघ तू सांग रे. आणखी कोणी? मास्तर काय? जायफळ, त्याफळ, पापड. कसली नावं सांगतात तुम्ही? कसली नावं सांगतात? फळं कधी बघितली नाही. काजूची झाडे कितीतरी आहेत. काजू एक फळ नाही. काजू फळ? काजू एक फळ नव्हे. मास्तर काय? काजू ही बी. का फळ? मुद्दो? कोण मुद्दो? आता शाळा सुरू झाली आणि लगेच सुधारा झाला. मास्तरा कळत आम्ही तिथे सापडाले. काय? मी सांगू? सांग. आमो, कोणसूल, उटा, कान्ना, चुन्ना, बिन्ना, बोरा, जांभळा. फक्त बोर आणि जांभूळ ही 2च बरोबर. बाकी तू काय सांगितली ती दगडांची काय फळांची नावे ते तुलाच ठाऊक. फळांची नावं सांगता येत नाही. नुसते दगड आहात तुम्ही. दगड तुम्हाला शिकवण्यापेक्षा दगडावर डोकं आपटलेलं बरं. उद्यापासून नीट उत्तरं दिली नाही तर छडीनं फोडून काढीन एक एकट्याला. मावशी, तुझ्या मुलांना शिकवणं मला जमणार नाही. का रे? आज महिनाभर मी यांना शिकवतो. त्यांच्या डोक्यातच जात नाही. सगळं पालथ्या गळ्यावर पाणी. अरे, तुमची भाषा त्यांना अगदीच नवीन आहे. प्रत्येक शब्द आता जन्माला आल्यासारखा शिकावा लागतो त्यांना. आम्ही नाही शिकलो वयाच्या 5व्या वर्षापासून. ही तर एरंडासारखी वाटली. एरंडासारखी. गाढवा नुसती गाढवं. पहिली 5 वर्ष तुम्हाला तुमच्या आईने शब्दाची ओळख, अट सहज रांगता फिरता खेळता वागडता शिकवला. तुम्ही भाषा आत्मसात केली. शाळेत जाऊन तुम्हाला फक्त नवीन गाणी, कविता, धड्यातून काही माहिती एवढंच शिकायला बाकी राहील. तुम्हाला शिकताना शब्द कसे वाटले नाही? मग मी यांना शिकवत राहतो. त्यांना नुसतं पाठांतर करू दे. अर्थ कळू दे अथवा न कळू दे चालेल. चालेल म्हणत नाही रे मी. पाठांतर केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. जमलाच ना? हो. दूध घे.
शिक्षण घे कठीण तू याक चालू जाल्यार तो दुसरोच सांगता आवय काजू बी ना काजू बी ताका तो फळ म्हणटा हांवें सांगलें ती बी म्हणून तरी तो आमची तें चुकूच म्हणटा आंबो आतेर पणसून ही कितें फळ न्ही गे अरे फळाच ते अरे मास्तर ती कित्याक म्हणटा तो अरे मावशेगेर मुट्ट्याकूच काजू म्हणटात आम्ही सगळे बी काजू म्हणटात मागीर ताचे तें बरोबर आनी आमचे तें चूक ताजेय चुकून आणि ताजेय चुकून चुकला ते म्हज्या नशिबाचे आणि एक चुकले म्हणजे दुसरे चुकता आणि दुसरे चुकले म्हणजे फुडाराची विकास चुकता तुम्ही फक्त पाठ करीत बसाल कळू वा ना करू पाठ करीत बसाल एकलं तरी शिकून फुडें पावलो ही आशा आणि उरिल्ल्या वाजोवन विटोवन अर्ध्यारूच शिक्षण सोडून आलम पेड्यार बसले ही कालच्या फुडाराची विकास म्हज्यानी तुमच्या जिणेचे भोग सोपून सोपचे ना तर आज आपण फणस हा धडा शिकूया तुम्हाला फणस माहित असेल फणस हे फळ आहे शाबास कष्टी फणस कसा असतो मास्तर असा मुळा सांग फणस फळासारखा असतो काहीतरी सांगू नका तू सांग रे फणस कसा असतो फणस हा 3 अक्षरे असतो दुसरीची मुलं तुम्ही फणस कसा असतो ते माहित नाही फणस हा असा असतो कसा असतो मास्तर हा असा हो त्याला आम्ही पपाय म्हणतो ठीक आहे तर तुम्ही ज्याला पोपाय म्हणतात त्याला आजपासून फणस म्हणायचे काय म्हणायचे हा तर फणसाला बाहेरून काटे असतात पपाय हो वरून हात फिरवला ना तर काट्यासारखे लागतात ना हाताला मावशेगेर पपाय जाता ताका काटे असतात बडबड बाय हे बघा या पुस्तकावर फणसाचं चित्र आहे बघितलं आता पणसूल म्हणायचं नाही फणसच म्हणायचे मास्तर काय फणसच का म्हणे पणसून म्हटलं तर काय जाते फणसच म्हणायचे कारण आमचे आजे पूर्वज सगळे फणसच म्हणायचे आणि राजाला म्हणायचे कोण राजे कोण राजे कोण राजे कोण राजे तुम्हाला मोठमोठे राजे महाराजे संत व्हायचे असेल तर फणसच म्हणा नाही तर अडाण्यासारखे कोण सुरूपाबाई करीत बसा गाढव बेटा कोण राजे घंटा वाजे गणा गणा पपाय म्हणा नाही तर पळसू म्हणा घंटा वाजे गणा शिकलं पाहिजे शिकलं पाहिजे राजे महाराजे मंच असेल तर शिकलं पाहिजे अवही शिकले सगळे शब्द सगळे उच्चार विसरून वचपाचे आणि कित्याक कितें म्हणटात हे नव्यान शिकपाचे आकाश जमीन पाणी नवे शब्द नवे उच्चार शब्दांचो अर्थ कळना जाल्यार जाता आम्ही फकत पाठ करपाचे
प्रार्थना म्हणजे काय असे मास्तरान विचारना पुढे सट्ट करून सांगपाचे की प्रार्थना म्हणजे देवाला आवडणे. हुशार भुरगो म्हणून मास्तर शाबासकी दितलो. पण आळवणे म्हणजे कितें हे केन्ना कळपाचें. आवय आवय पणसाच्या झाडाक दाबण कुबले बसून ते ताजी व्हडली पुणसां जाय मेरेन पाटी पुस्तक घेन आसतना ती आमकां अचय शिकयले. ताच्या आंगा वयल्या काट्यांचे हात पळयतना आमचे आंगान आंग शिरशिल्ले. तातूंतले बोवाळ बरे खातना अमृत चकिल्ल्याची खोस आमी भोगली. मग भर पातळे त्या झाडाक गत्त भरली पणसां पळोवन पिशावरी नाचले आमी. अरे अरे पिकिल्ल्या पणसांतल्यान दोगांबी घरांतल्या भिकणांनी परत जमनीन मुळा रोवून ताची परत नवीन पणसां झाडां जाल्ली पळोवपी आमी. आज फणस म्हणजे काय कळून जाल्यार अडाण्या वयली पळय पडली. आमच्यो तकले म्हळ्यार तगड जाले. ज्ञान आसून लेगीत गाडो खाल्ले आणि हे करप विकून तर हे वयल्यान देविल्ले आमचे मोठे भाव. होय होय आम्ही गाडवूच. आता कोणाला तरी अनवळखी वजे फाटीर मारून आम्ही असे चलत रावपाचे. एक ना एक दीस या गाडवाचे खडे जातले आशे. नासो आमच्या पायांत ती घोड्याची गती, नासो आमच्या तळ्यात चिंकाळपटी शक्ती. वाऱ्याबरोबर सर्त करून पडू आम्ही फाटी. पूण गाडवाचे घोडे जावपाक आम्ही शिकूंक जाय. आमची कात सोडून काढून कोणा भशेन तरी दिसतनाची कात आम्ही पांगरूंक जाय. आमच्या भुंयेंतले भांगर आमकां लुटूंक मेळना जाता. पूण नटून थटून वादत गाजत पुराणाच्या कथांनी वडलात तससे शमीच्या झाडाची पानात आम्ही भांगर लुटून खोत हाणूंक जाय. हांव लुटतलो. मावशेन आमच्या खातीर रोयिल्ल्या शिक्षणाच्या झाडाचे पानान पान हांव लुटतलो. हांव दीस रात शिकतलो. हांव नाटकां लावणी पोवाडे बरयतलो. हांव भजनां आसतलो, किर्तनां करतलो. ह्या झाडांतल्या आंगातलो रोस हांव थेमान थेंब लुचून लुचून पितलो. म्हाका मावशेक कशी करूंक जाय. मावशेन आमच्या खातीर कितल्या कश्टांचे मोल तिका म्हाका योग्य रितीन फारीक करूंक जाय. मावशे तुज्या विचारांतल्यान मेकळो जावपा खातीर तुवें केन्नाच चिंतूंक ना अशी वखरुपाची करणी करून तुज्या हांव पांयार वचतलो. ही बढाई न्हय मावशे, ही बढाई न्हय. हे उत्तर दिता तुका हांव आवयलो पुज्यानी. त्या दिसाची वाट पळयता हांव मावशे. शाळेच्या काळ्या किट्ट मळबात स्वातंत्र्याची कीट पेटोकी जगून सकतले आणि त्यांनाच्या मुक्तताईच्या पावसात भिजपाचे सफल पळीत आहोत. व्यक्तीतला भिजला तू हांगकांग सगळे झरपटला. हांगा कणकणी रोगात दिलेला तुझ्या. होय तो मुक्तताईचा सूर्य आता चढ पळय सुरूक ना. असो हातात मिळेल पुढे तो सूर्य घेऊन धावून देतो तुझी सरी तुझ्या वड्डेत घालून. आता खैच वचू नका. आईला असा तर सुशेक घ्या. आता खैच वचू नका. आवय म्हाका वचूकूच जाय. आज हे अखेरचे झूज वडकी कोणाचोच आधार घेनासतना आम्ही सुस्ताले हात उचलत. मागीर आवय तू आम्ही आणि आमचो सगळो वाडो. दोन पेजाची कोया खाऊन वाच रावा ना आवय ना. सांगा किती म्हणजे वाट पळीत असतले. आज दुष्काळ नाही, पूर नाही, सरळ मायेनं आपलेपणानं वागणारी ती माणसं आणि वा
तसं मला सुद्धा मनातून जावं असं वाटत नाही. पण आज आपली आई येणार आहे आपल्याला न्यायला. गेलंच पाहिजे. नाही जायचं मास्तर, नाही जायचं. आणि जावंच लागलं ना मास्तर तर इथं सगळं ठेवूनच गेलं पाहिजे. हे कसं शक्य आहे? का शक्य नाही? काय शक्य नाही? किती वर्ष घरदार सोडून आम्ही इथं येऊन शिकवण्या केल्या, कीर्तनं केली, भजनं गायली, नाटक सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे त्यांचं मनोरंजन केलं. आमचा हक्क आहे मास्तर या भूमीवर. हे तुमचं खरं आहे गुरुजी. असेच काहीतरी मुद्दे पुढे करून त्यांना गंडवलं पाहिजे. पण त्यासाठी इथला कारभार त्या हुशार ज्ञानी आणि मुक्तीच्या हाती जाता कामा नये. इथला कारभार जर त्या घुम्याच्या हाती गेला ना मास्तर तर आपलं काम पक्का होईल. गुमा म्हणजे आमच्या हातचं भाऊ. त्याला आम्ही आधी कडू औषध पाजून ठेवलं. माझ्या सहकार्यानं आपण परिचय केंद्र उघडू, वर्तमानपत्र चालवू, शाळेत शिक्षण घेताना आपलीच पुस्तकं वापरली जाईल याची दक्षता घेऊ. सगळ्या माध्यमातून त्यांच्या मेंदूवर सतत बिंबू की आमचं तेच तुमचं, तुमचं आणि वेगळं काहीही नाही. एवढं सगळं करीत बसण्यापेक्षा इथलं सगळं आपल्या वाड्यात विलीन करून टाकलं. तुम्ही तर या जुलूम रावावर सुद्धा मात केली हो. मास्तर मानतो तुम्हाला. मास्तर जुलूमराव, मावशी तुम्हाला चढ वेळ ताटकत जावचे पडलंय. ना मावशी, आम्ही आताच पावले. अरे आता हे सगळे जाग्यात घालपाक जाय. हा म्हणून आता एक पासे मारून येऊया म्हटलंय. बरे. खंय कितें करूंक जाय, खंय कितें नाका ते थारावया. आता हे सगळे म्हज्या भुरग्यांनी पळोवपाचे. तुमचे मार्गदर्शन मेळचें म्हणून तुमकां आपयल्ले. बस आता हांव कितें गोड घेवन येता. मावशी, आम्ही आता बसले. आम्ही आमचे घरदार सोडून हांगा येऊन रावले. शिक्षण दिले, त्रास काढले. त्या दुष्ट दुर्मिता तोडवण्यात आम्ही हातभार लावले. पण मावशी, तुवें मात आमकां कांयच दिलें ना. कांयच दिलें ना? मास्तर तुम्ही आमकां मदत केल्या, मानायपण करून दिसवडो मागपाक. खरेंच रे बाजालो, तुम्ही आमच्या खातीर खूब केलें. ह्या खिणाक कितें म्हाका शक्य आसा तें हांव दीन तुमकां. म्हाका कितें जाय? मावशी हां. तसं आम्हाला वैयक्तिक काही नको, पण आम्हाला असं वाटतं की ह्या तुझ्या सगळ्या मुलांमध्ये या गुन्ह्यावर नेहमी अन्याय झालेला आहे. म्हणजे बुद्धिवाल्याने त्याला नेहमी वेगळं ठेवलंय, त्याला हक्कापासून वंचित केलेलं आहे, दूर ठेवण्यात आलेलं आहे. पारतंत्र्यात हेच बुद्धिवादी लोक पुढं पुढं करून पुढारी बनले. आता स्वातंत्र्यात तरी तिथला पुढारी पण या घुम्याच्या हाती जावं, जेणेकरून घुम्यासारख्या मागं राहिलेल्या तुझ्या मुलांना पुढे येण्याची संधी मिळावी. एवढंच आमचं मागणं आहे. अरे इतले म्हाका दिशिल्लें तुम्ही कितें तरी व्हड मागतले. ह्या खिणाक म्हाका तुमकां दिवप तें शक्य जावचें ना. आनी 2-4 दीस जाले हांव हेच चिंत्तालें, म्हणून तर तुमकां आपयल्लें. आता तुम्ही म्हणटात जाल्यार ह्या घुम्याक आमचे फुडे दिले अशें हांव तुमकां उसळ दिता. तुका मान्य ना? असो, तू करता ते बऱ्याच खातीर. वायटान लेगीत कितें तरी बरें करून येतलें तो अनुभव घेतला आमचे कडेन. बहिणी, अभिनंदन बहिणी. श्रीवार अभिनंदन. बहिणी, तू म्हणटाले न्हय गो, एक ना एक दीस तरी बरो दीस येतलो म्हणून. तो दीस आज आयलो. हय बहिणी, खऱ्यांनीच आज तू सगळ्या त्रासातल्यान मुक्त जाला. अशें कश्टाचें फळ म्हाका आज मेळ्ळां. हाच्या फुडें तरी तुका आनी तुज्या भुरग्याक पाड सुचलो. तेच देवा लागीं मुक्ता बहिणी. पाया असं आशीर्वाद दी की तुका आम्ही केन्नाच विसरचे नाही. तुम्ही दिल्ला आधार पाठबळा खातीर आम्ही केन्नाच कृतज्ञ थारचे नाही. ना रे छान्यानो, हे म्हज्या भयडुलेच्या पोटान जन्माक येवपी एकूय भुरग्याच्या रक्तान कृतज्ञपणा वखदाक लेगीत मेळचो ना. एक वेळ भयडुले
तुझ्या भुरग्याक व्हरपाक आयला तूं येतना म्हज्या भुरग्याक हाडपाची न्हय तुजी भुरगीं हय गो राहू आनी कांतू तुजे बरोबर वचून आशिल्लीं हट्ट करून आगो तुगेरूच रावून शिकतले म्हणून हाडपाची न्हय गो बरें दिसलें गो भुरग्यांक मावशे आता आम्ही सगळे हांगा एकट्या राहून आमचं वाडा बी आम्ही तुझ्या वाड्या बसूनच करताले हय मावशे हय ते पहिला म्हजो वाडो केलो तो तुगेलो हो वाडो म्हळ्यार म्हगेल्या वाड्यातली इल्लीशी कूड कशी मावशे तुझो वाडो म्हळ्यार मळबा येतो खंय सुरू जाता आणि खंय सोंपता हाचो पत्तोच लागना पूण मावशे म्हाका व्हडल्या मळबा परस आमचो येदोसो सुर्यूच चड आवडटा म्हणजे म्हाका मळबा विशीं नसाय कशें न्हय ज्ञानी सूर्य पळोवपाक ल्हान दिसता पूण हे मळबा परसय तो व्हड ही तुजी भुंय तशी दिसपाक ल्हान जाली तरी जगातल्या खंयच्याय भुये परस व्हड आनी आकाराच्या व्हडपणा परस गुणांनी व्हड जावचें कोण आनी तें व्हडपण तुमच्या वैलुले कितले व्हड मनाचें गो तूं हा व्हड मनाचे आसून कितें उपयोग जन्माक येवपी भुरगीं तितलीच व्हड मनाची आसूंक जाय आनी तें भाग्य तुका मेळां अरे तू इथेच उभे आहात सगळे आरावण झाली का तुमची आम्हाला निघायला हवं आई पूजा आम्ही 1-2 दिवसांनी येऊ चल आई इथं असोपर्यंत त्यांचं सगळं व्यवस्थित करायला नको नको त्यांनी आता पाण्यात उडी घेतलेलीच आहे हात पाय हलवतील आणि पोहतील आपोआप पाणी असलं तर पोहतील ना इथं तर नुसता चिखल आज कधीतरी डोक्यात घेणार आहेस का आणि हे असल्या पांढऱ्या शुभ्र कपडे अंगावर चढवून आपण चिखलात नाही उतरणार मग आपण नुसतं इथं राहून तसं भासवणार मला हा तुझा ढोंगीपणा अजिबात आवडत नाही हे नसते उद्योग तुझ्याकडे तेवढे पुरे ठाणकी नको आई ओढू नकोस हे सगळं जे करतोय ते तुझ्यासाठीच आमच्या नव्हे समजलं हावय मळे तुम्ही म्हाका उलो मारला तुमी कांतू राहू हा तुमका वळखलेच ना या बेसात आवय आम्ही नाही म्हटलं ह्याने आम्हाला चिमटा काढला नकळत तोंड झालं ते आमच्या अवय अवय आम्ही लहान असताना तुला आमच्या सांगितलं याद असाल की आपल्या भावण काय किती म्हणून दुबाव आहे त्याला रोळून त्याचा चिमट काढ म्हणून जगून हवे काढला त्यांचा चिमट आता आणि कितले मोठी सामून घेतली तरी हे आमचीच भावना म्हणून आम्ही त्यांचा जुस्त वाटताले तुम्ही आमचे भावना जाय कोणीही आमची आवय नाही हा याची आवड आहे कांतू राहू कांतू तुमका दिल्या शिक्षणात हेच शिकले रे तुम्ही बहिणी तुझ्या भुरग्यांक हांव पळोवंक शकले ना हो जड ताचो बरे 4 दीस रावतले आनी म्हज्या भुरग्याक घेवन वचते म्हूण चिंतिल्लें हांवें नाका हांव आयज वता आतांच वता भुरग्यांक घेवन तूं मनाक लागू नाका तांचे ल्हान आसात ती ना बहिणी जंय मनीस आसा थंय सुवार्थ आसा आनी थंय सुवार्थ आसा थंय कपटकार आसतना वाव आसा म्हाका तुज्या कडल्यान कांयच नाका बहिणी म्हाका तुज्या खंयच्याच गजालीचे हक्कूय सांगपाचो ना अडी अडचणीच्या वेळार म्हाका तें दिसता ते हांवें तुज्या खातीर केला बहिणी म्हाका तुजें कितेंच जमून घेवपाचें ना बहिणी फकत म्हज्या आनी तुज्या भितरले बहिणीचे नातें अखंड उरचें आनी आमी एकामेकाचे खोशेन आदारान जगचें इतलेंच मनाक काळजासान दिसता बहिणी इतलेंच मनाक काळजासान दिसता शाश्वत कलियुगातला कली ह्या ना त्या रुपान म्हाका आनी तुका एकामेकापासून पयस दवरपाचो भूतकाळ जिवंत करपाक सोदता आसत जाल्यार हांव तरी कितें करूं पयली हांव तरी कितें करूं मावशे मावशे तुवें आमच्या खातीर इतले कश्ट घेतले त्या बदलाक आम्ही तुका कितें दिलें कांयच न्ही म्हाका कांयच नाका रे मावशे हांवें प्रतिज्ञा केली की तुवें आमच्या खातीर घेतले कश्टांचे मोल तुका हांव योग्य रितीन फारीक करतलो हें घे मावशे हें कितें ज्ञानी मावशे हांवें तुज्या भाशेचें प्रभुत्व मेळोवपाचो यत्न केला हांवें म्हजें सगळें ज्ञान पणाक लावन हें पयलेंच नाट्य पुष्प रचलां तुज्या पांयार ओपूंक म्हाका तुजो अभिप्राय जाय मावशे मावशेक आवडल्यात पळय मावशी जर खुशी जाली जाल्यार हांव आनीकय बरोवन मावशेची अशीच सेवा करतलो
ह्यानी मावशीगेर व्हड व्हड ग्रंथ आसात, कविता अभंग कादंबऱ्यो आसात. आता हे सगळे आयतेच मेळटा आसतना आमी आनी कित्याक बरोवंक जाय? आमच्या भाशेतून तुमचो फुडार आसा. तुवें बरयली बरी जाली, न बरयलें जाल्यार आमी बरयलें तुमकां वाचपाक विचलीत आशिल्ली. वा ज्ञानी वा, स्वतःची मातृभाषा असल्यासारखं लिहिलंयस तू. अप्रतिम नाटक लिहिलंयस तू. मी आज प्रथमच मावशीला दाखवलं. तुम्ही केव्हा वाचलं? आम्ही न वाचता ही तुमची स्तुती करू, तुम्हाला बक्षिसा देऊ. तुम्ही लिहित राहा आमच्या आईच्या भाषेत. आम्ही तुमचं स्वतः यादी मावशी, सुंदर विषय, सुंदर कथानक, व्यवस्थित दृश्याची माणसे, नाटकात सगळे असा सारखी लंबूत जन्मा केव्हा ही आवडची पूर्वपूर्ण नाही. मावशी, मावशी, अहो, खूप खूप खुशी जाणू, खूप खुशी जाणू. असंच पूर्ण आता आधी पुढे तुझी सेवा करतो ना. रागात जाऊ नका ज्ञानी. तुझे नाटक हाच्या परसही बरे जावे झाले, पण एकच शेजार उणी पडताचं बंधन असताना. कसली सांग मावशी, ती उणी अहो भरून काढी. सांगता म्हणून वाईट होऊ नका, निरशन होतू नका. शिकून अभ्यास करून फक्त भास कळटा, शब्द समजतात, वाक्याची रचना कळटा. शब्दातलं गूढ अर्थ शब्दाच्या आत्म्याचो साक्षात्कार जावंक पावना. पूण अर्था बगर शब्द म्हळ्यार काळी गुळगुळीत खडपां. तुवें नाटक बरयतना जबरदस्त शब्द रचना रचल्या, पण खंयचो शब्द खंय वापरचो हाची जाण तुझ्या लिखाणात दिसना गेली. मावशी, तू म्हाका कोणत्या शब्दाचो अर्थ विचार, हांव तो सांगू शकता. तुका सांगून कळचें ना ज्ञानी. म्हाका कितें सांगपाक जाय तुका इतलें बीन खंयमुचें ना. तुका एक सांग, तुका सूर्य आवडटा न्हय? सूर्य तोच. हो सूर्य जेन्ना पूर्वेक वता तेन्ना ही मळबातली तामसां, हे वातावरणातले सूर आनी फातोडे वेली प्रसन्नताय वेगळी. आनी तोच सूर्य जेन्ना पश्चिमेक वता तेन्ना ही मळबातली तामसां, हे वातावरणातले सूर आनी चिंतांची सया वेगळी. शब्द हो त्या सूर्यासारको. जागो बदललो म्हणजे अर्थ बदलता, संदर्भ बदलता, वाक्याची खोलाय बदलता. दर एक शब्दाचो बाह्य अर्थ समजून उपयोग जाग्यांनी त्याच्या खोल खोल गर्भीत अर्थाचो थाव लागूंक जाय. सांगता म्हणून रागार जाऊ नाका. हांव तुजी मावशी जाली तरी आवयच्या हक्कान तुका सांगता. तुवें तुज्या आवयच्या गर्भाशयान जन्म घेतला. थंय केल्ल्या साक्षात्कारी शब्दांनी बरय, आवय भाशेन बरय. खूप खूप बळजबरी केली. तू आमच्या योजनेचा कचरा करायला निघालीस. तू खरं बोलायला नको तर जाय कोण. ताने रावन कितें करूं? नियतीचोच खेळ हांगा कशें पळगे आतां कशात उरूंक ना. नियतीचोच खेळ. मावशी, तू आमच्या आईकडे चड लक्ष देऊ नका. तिचे सच्चेच तिका दिसता आम्ही तुझ्याकडे ये दे करून मागतले. पूण खरें सांगू मावशी, आमकां तुजे कडल्यान कांयच नाका. उलट हे राहू कांतू म्हणटाले की. राहू कांतू कितें म्हणटाले रे तुमी? आम्ही मावशेगेर रावन शिकून आयले. तुमचे बंगले, रस्ते, स्कुला, कॉलेजाक पळयतल्यार आमचे कडेन तसले कांयच ना. तांचे कडेन संत आसात, संतांची चरित्र आसात, राजे महाराजे आसात, तांचो इतिहास आसा. आमचे कडेन कितें आसा? फकत मिनाच्यो खणी आनी देवळां, दर्यावेळो आनी नुस्त्याची खावळां. आमकां आनी शेकड्यांनी वर्सां लागतली मावशे भाशेन वसावळीक वचपाक. ह्या अशा गरिबी आणि सुक्या सड्यात करपूचे पेक्षा ही सगळी वाडी गुरुदक्षिणा म्हणून आम्ही आमच्या मावशा भावाक देऊया आणि त्यांच्या सावळे सुखान राहूया. आयच्याच पानार पटतीचेर भुसके मारीत. तुमची इच्छा असत जाल्यार आमचो भव्य वाडो आणि तुमची वाडी एकठांय करून एक व्हडलो वाडो करूं येता. तितूंतूच सगळ्याचे कल्याण आसा. हय हय, आमकां अशेंच म्हाका तुमची वांचो निकालच मानूंक ना. म्हज्या भुरग्या कडल्यान तरी अशी म्हाका अपेक्षा नाशिल्ली आनी हाच्या फुडें आसची ना. मास्तर, जुलूमराव,
आमच्या आईला ऐकते नको, सांडलेला पाहिजे. आता इथला कारभार माझ्या हातात आहे. तुमच्या म्हणण्यावर मी विचार करीन आणि योग्य निर्णय घेईन. होय, म्हजो भंय खरो ठरता. स्वातंत्र्य मेळ पूण आमच्या कपलाक लागिल्लो तो श्राप पुसून वचूंक ना. हजारांनी वर्षांच्या गुलामगिरीन ज्यांच्या रक्ताचो स्वाभिमानच मरून गेला, त्यांच्या रक्तान दुसऱ्याचे त्रास सहन निरोपाच्या अभिमानानूच जन्म घेतला. जुलूमशाह जुलमीत गेले, पण अजूनही ते म्हाका जुलूमरावाच्या दोळ्यान कच्च्या दिश्टी पडटा. तेच रुपडे, तेच दोळे, फक्त काळ बदलला. काळ त्याग ध्येय स्वाभिमान असल्या उतरांनी पोटा भरलात त्यांनी. बाकी पोट कित्यान भरतात? कोण जुलूम जबरदस्ती, खोटी स्तुती आणि नकली शाबासकी दिसल्याचे पाय कटून भोगते ते शत्रू नाही, आमचेच मावशेभाव. आणि विशाल वाडीकडून आमकाच फायदो. त्यांचे सगळे कसल्याच कष्ट करण्यासना आमका भोगू भेटले. आमका अहो डुकराय कायच कष्ट करण्यासना आयतेच भोगूक मेळटा. म्हणून तू मैसाचो जन्म सोडून डुकराचो मावशी सुंदरच, पण तिथलेच आमच्या आवाई सुंदर. आवाईचे सुंदर काय मावशेत ना, आणि मावशेचे सुंदर काय आवाईत ना. बाग जिथले सुंदर तिथल्याच रानही सुंदर. म्हणून बागेची तुळा रानाकडे करू नका, आणि बागेची तुळा रानाकडे करू नका, आणि रानाची तुळा बागेकडे करू नका. तू उलट आहे. हाय आवाई, आता हा निघता गोरवाचा राखणं उरकला. आता हा तुझा राखणं झाला. एका वेळार मावशेल्या पायजणाच्या आवाजाने हा फुल्लू सुरलो, पण आज मका माझ्या बैलाच्या गायाचा घाटीचा आवाजही त्या पायजणाचा कळला मला तसा. आमची संस्कृती, आमच्या भाषा बरोबर, आमची भजन कीर्तन, आमचे व्यवहार दर एक गजाल मावशात लागून घडल्या. मावशान केले संस्कार आमच्या रक्तात गोड्यात. आवयन दिले असे किती आमच्याकडे. हे तू कितें सगळे पळयता त्या दोळ्यांतली भुरगूळ आमकां आवयन दिल्यात. ज्या भुरग्याक लागून फातार दवरिल्ले दिश्टी पडटा, ती भुरगूळ मात स्वता केन्नाच दिश्टी पडना. फणस म्हणजे पणसून हे आवयच्या शब्दान सांगल्या बगर फणस म्हणजे कितें तें आमकां कळूंक शकना. हे बघा याने गुरुदक्षिणा म्हटली म्हणून आम्ही हे सगळं मागतो. आता तुम्हाला मान्य नसेल तर नका देऊ. का देऊ? आम्ही नुसती तुमची परीक्षा पाहिली. गुरुदक्षिणा मागतना जशी शिष्याची परीक्षा असता, तशी मागतल्याकूय कुवत लागता. द्रोणाचार्यांनी एकलव्याकडे अंक मागलो, ताणें तो दिलो. जीव मागिल्लो जाल्यार तो दितलो आशिल्लो. पण द्रोणाचार्यांनी एकलव्याकडे जर ताची आवयच मागिल्ली जाल्यार तो दितलो आशिल्लो. एकलव्य दितलो आशिल्लो काय ना तो प्रश्न मागीरचो. पूण मुळात द्रोणाचार्य आपले गुरुतत्व फुटे ऐकलावन हांचे बद्दल कितें मागलो आशिल्लो काय ना होच प्रश्न आसा. तुम्ही आमचा अपमान करता आहात. अरे इतकी वर्ष आम्ही इथं येऊन त्रास घेतले त्याचं उलट माप आमच्या पदरीत घालता आहात. अरे एवढ्याशा ज्ञानानं कुणाला ब्रह्मज्ञान शिकवता तुम्ही आम्हाला. आणि आमच्या आईच्या दुधावर तुम्ही लहानाचे मोठे झालात हे विसरू नका. तिथल्या प्रत्येक गोष्टीवर आमचा हक्क आहे, आणि एकदा गरज ठरली म्हणजे पुन्हा नाही लागेल असंही समजू नका. तुमची आम्हाला गरज होती आणि आजही आहे. पण गरजेच्या वेळी मदत करायची, आणि मदत केल्यानंतर त्याचा मोबदला मागायचा, असं तुम्ही शिकवलेल्या कुठल्याही धड्यामध्ये आम्हाला मिळालं नाही. जुलूमराव, त्यांना काय कळतं? त्यांनी अजून मावशीचं वैभव पुरतं नाही पाहिलं. आम्ही ते जवळून बघितलंय. त्यांच्या उलवण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका मास्तर.
हांव तुमकां वचन दिता एक ना एक दीस ही वाडी तुमच्या स्वाधीन करून आम्ही विशाल वाडो करतले हो ही अर्थहीन वाडी मावशीच्या पायाशी विलीन झालीच पाहिजे. मावशी आमची आई झालीच पाहिजे. बहुजनांच्या कल्याणासाठी झालाच पाहिजे. मावशी आमची आई झालीच पाहिजे. बहुजनांच्या हितासाठी तुझी सुद्धा खरी ठरली कलियुगात कली ह्या त्या काढात पिता जिंकून तुका बघा पैस दवत पाचो कुचका चुरुक सोता संचलन बैठुले तू आले हाव किती करतली का बैठुले तू आले हाव अवय तू निर्शव नका मावशेने वैभव आर्थिक बळ आणि उदारगतीची फुला पळून खलाट पाहिजे झाले तांचे उठेन चुकतले का तांका दिसता असत पुढावय तुवें दिली सोशिकताय आणि स्वाभिमानाची दोनच पाना ही दोनच पाना पुरवला आमकां आम्ही सैताचे झाले आमचे वटेन हांव भाई नी कोण नी हांव निघतो घुमो तू उगाच डोक्याला त्रास करून घेतोस घुमा उगाच त्याचा पराभव झालो माझ्या सगळ्या भाव बहिणींनी माझ्या तोंडात शेण झाले ते पळून किती हांव डाळी मारीत बसू अरे एका पराभवानं खचून जाण्यात काही अर्थ नाही घुमा तुम्ही फसयलं मला आणि हांवच फसत गेलो तुमच्या कपट कारस्थानात हे काय बोलतोस काय तू भाई भाई म्हणू नकोस चीड येता म्हाका या शब्दाची उपकार करून फक्त घुमोच म्हण अरे जे घडले ते अनपेक्षित विशाल वाडी करपाचे सपन असे माती भरवून जातले हे आम्ही स्वप्नात लेगीत चिंतून आशिल्ले. म्हाका दिसता आम्ही अशा पराजयान तोंड वाकडे करून बसच्यापेक्षा विजयी मिरवणुकीत सामील जाऊन आमकांय अत्यानंद झाला अशें दाखोवप योग्य जातलें अत्यानंद झाला अशें दाखोवप म्हणजे एक काळे तोंड त्या खोशेच्या रुपट्या फाटल्यान लिपोवप एकूण तोंड लिपोवपा बगर तुमकां आनी दुसरो पर्यायूच उरूंक ना हे मान्य करतात दोतोरी घुमा तशे न्हय आणि निमण्या या फुलापणाच्या झगड्यात जय कोणाचा कोणाचा झाला झालो? यात आवय भेटतो मरे आणि आम्ही त्याच आवयचे पूत जाल्यार तो जय आमचो झालो ना आमचो झालो ना वाह पडलं तरी नाक वयर कशें दवरपाचें रे मास्तरान आणि जुलूमरावान बेस बरें शिकयलां तुमकां मास्तर जुलूमराव आता खूप झाले आता कृपा करून तुम्ही इथून चालते व्हा कांतू राहू तुमचे अजून देऊंक ना पूण हांव पूर्ण शुद्धी आसा आयचो पराभव ही एक पहिलीच नांदी हांच्या नादाक लागून माझ्या फुडाराक असे पराभवाचे नाटक कळीत बसपाचे ना तू जीभ सैल सोडून आमचा अपमान करतो आहेस नाही ते ऐकवतो आहेस पण एक लक्षात ठेव आमचा मुळात तू पुढारी बनलास एवढ्या मोठ्या मुद्द्यावर तू विराजमान झाला नाही तर तुझी काय ऐकत होती रे तो ज्ञानी मुक्ती आणि कष्टी इथं असताना एक तो जुलूमशाह आणि जुलमी असले लोक सोडल्यावर आणि कोण लागी करते रे तुका आम्ही ह्या पदार आणि बसलो तुका आमच्या वाड्यावर सत्कार केलो तुका बाजार घेऊन नाचले तुझ्या कौतुकाचा पास झाला आम्ही पास
त्या पावसात हांव चिंब भिजलो म्हाका भाजून चल्ले ना स्तुती सुमनांचे उदक धपरा मेरेन पावले सत्काराचो हुंवार गळे मेरेन पावलो हांव मात त्या पावसात भिजत उरलो अपयशाची पहिलीच बुचकळी खाली तेन्ना कळ्ळें की हांगा सगळे नाचोवपी आसात वाचोवपी कोण ना घुमा अरे एका पराभवात तू इतको बदललो अरे इतल्यानूच सगळे सोपले अजून खंय कितें जालां आमच्या वाट्यात अपयश येवपाक ते ज्ञानी मुक्ती आणि कष्टेच कारण जावन आसात आणि ती आवय आम्ही तिका आवय म्हणून मानित ना म्हणून मुद्दाम तिने आमच्या विरुद्ध काम केला आज ना फाल्या तिका बुद्ध ही शिकोवपाकूच जाय अरे घुमा अरे तू जिंकावा म्हणून आम्ही काय काय करायचं बाकी ठेवलं कला पथकं आणली पुढारी आणले वर्तमानपत्रातून जेवढा विषारी प्रचार शक्य असेल तेवढा प्रचार आम्ही केला आणि शेवटी तर गुंड सुद्धा आणले त्याला मारण्यासाठी गुंड सुद्धा आणले किती साध्य झाले तातूंतले शेवटी सत्याचाच विजय झालो स्वाभिमान आणि आत्मविश्वासाच्या दोन पानांनीच तुमच्या सगळे नाव मागे बरोबर झाले ते जाऊ पण दोन धर्मामध्ये आशिरो एकवट आलेलो काय ना आम्ही दोन धर्मामध्ये घडगांचं म्हणत बांधली काय ना आम्ही आता ती म्हणत पुढारात तुमच्यानी जाय त्यांना वापरू येतात ही द्वेषाची भिंत त्यांना सुखाने जगू देणार नाही घुमा गरज ना म्हाका त्या वंटीची म्हाका ज्ञानी कष्टी मुक्ती बरोबर झगडपाचे ना म्हाका माझ्या आवय बरोबर राहून ह्या सगळ्या भावंडा बरोबर राहून म्हाका ह्या भुयेची सेवा करपाची आसा हांव आतांच तांच्याकडे चूक मागून प्रायश्चित्त घेवपाक सोदतां घुमा इतको तेंप आम्ही तुझे बरोबर रावले हय आता आमकांच अशे एक कोडे ओढून तू त्यांच्याकडे बरोबर जोडपास होता तुम्ही यात तितल्या सहज रीतीन सांगतो तू येयात म्हणून एकदा चुकिल्ले परत गिळू येता वाह आपल्या आवय तू आवय न्हय हे सहज रितीन जाका सांगूंक येता ताका चुकिल्ले सहज गिळू येवं येता घुमा तुका जरी त्यांचे बरोबर वचून रावून दिसले तरी तू तशी करूक शकना तू परत वचूक शकना हांव वतलो माझ्या आवयच्या फुडें वचपाक म्हाका कोण आडूंक शकना तुका आता थंय कसलोच मान रेस्वीत ना तुका त्यांच्यात जागो ना अरे तिने आपल्या आवयचे रक्षण करपाचे तेणे जर तिचे अस्तित्व विरघळून उडोवपा खातीर फुडारपण केले अशे मनशाक कोण लागी करतलो रे कोण करचो ना मागीर तुझो थंय वचून उपेग कितें ना घर का ना घाट का अशे अवस्थेत एकटोलो तू एकटोलो हय हेक्टलो हांव गावागावांनी मनशांनी हेडात रावतलो आणि सांगतलो तुम्ही म्हाका कसो फसयलो त्याचो इतिहास तुम्ही आमच्या भावनांमदी आमच्या धर्माविषयी कशी कडूसाण पातळी ताची काणी जे हजारो वर्सां पयलीं जुलमी जावन गेले तेच तुम्ही आमकां आवयपासून वेगळे करपा खातीर कशे वावुरले तेच म्हाका पटोवन दिवंक जाय म्हाज्या रक्ताच्या भुंयपुताक घुमा तुला जायचं असेल तर जा जुलूमराव जा पण एक गोष्ट लक्षात ठेव तुला मी सुखाने जगू देणार नाही अरे तुझं सगळं बोलणं तुझी सगळी पत्र तुझ्या सगळ्या भानगडी पुराव्याच्या रूपानं आमच्याकडे आहेत त्या जर आम्ही लोकांसमोर उघडपणे मांडल्या तर तुझं काय होईल याचा विचार कर आणि जा
मास्तर तुम्ही कितले व्हड मनाचे तुमच्या विचाराचा पराभव जाऊन सुद्धा तुम्ही आमच्या अभिनंदन करपा खातीर आमच्याच घरात येऊन ताटकळत उभे रावले. राहू कांतू अरे तुम्ही ओगी कित्याक अरे येस अभ्यास कोणाचे सगळे आमचे झाले ते बरेच झाले. एका अर्थान या भुईचे स्वाभिमानाचे दर्शन करी घडले. खूपशा प्रश्नाचो एकाच बरोबर विलो लागलो ना जाल्यार हो विशाल व्हड कोरिया काय नाका हो एकूच प्रश्न सदा तुमचोच उरता आशिल्लो आणि आम्ही मेकळेपणान जोगूक पावचे नासले. सुलभराव मास्तर तुम्ही गुरुदक्षिणा मागली आणि आम्ही अग्नी दिव्यांची पहिली प्रदक्षिणा पुराय केली. जुलमी जुलुमशाह यांचे निम्ने अवशेष आता जाऊन खाक झाले. आम्ही आता खऱ्या अर्थान मुक्त झाले. चला आवय येऊची वेळ. सगळ्यात पहिले ती कथेचे ह्या हक्काच्या राजपाटावर बसवतात. ती खूप कष्टाले त्यांनी खूप सोसला आमच्या खातीर. केन्ना एकदा तिका तिचे ह्या हक्काच्या राजपाटावर बसेन अशें जालां म्हाका. चला हाच खोशयेचो दीस. हो येवची पयली या राजपटा भोवतणी रांगोळी घालत दिवली पेटयात. आपल्या हक्काच्या राजपटाचेर काय बसू दी नितळ आणि मेकळे पळत दोळे फोडून पळू दी. हांवें तुका उत्तर दिले की हांव न्हेसयता तुका मावशे असले कापड. हांव घालतलो तुज्या पांयात पायजणां. आमी मारतले तुका आमी फुलयल्लीं फुलां. आता हे काम म्हजें एकट्याचें उरूं ना आमचे सगळ्यांचे जालां. कश्टीचे गुमाचे राहूचे कांतूचे सगळ्यांचे. मावशी नमस्कार. अभिनंदन मावशी अभिनंदन. अरे अभिनंदन करा त्या राहूचे कांतूचे या म्हज्या भुरग्याचे या घुम्याचे. अरे ताकाच लागून तर हो दीस आज आमकां पळोवपाक मेळ्ळा. तुझ्या दोळ्यांत तुका हो गुमानी हो पापी फितुरी कपटी तुका पावणेर काडपाक हांवूच जबाबदार. शी अशें पिशा भशेन कितें उलयता. अरे हे तर अग्निदिव्य. तू फक्त निमित्त. खरें म्हळ्यार ही नियतीचीच खरणी. थोडे त्रासाचे जाता पूण तातूंतल्यान निर्माण जाता ते सत्याचो उजवाड घेवन येता शासनाचो काळो पयस करपाक. आवय चल हवा तुझं शिणून गेला घराण्याचा राजपाट आम्ही सजून आणला. तू बस ताचेर हक्कार बस. मावशी त्या राजपाटावर चढू नकोस. त्यावर बसायचा तुला अधिकार नाहीये. हय मावशी जुलूमरावाचे म्हणणे खर नाही. त्या पाटार बसपाक फक्त आवय असून उपेग ना. बाकीचे खूप किती लागतात. बाकीचे खूप म्हणून आणि किती लागतं बसताय. अरे तिने तुमका जन्म दिला जाय पण तुमका वाडयल्यात लहानाचे व्हड केले शिक्षण दिलं सगळे तुमच्या मावशीत गेला. देखून त्या पाटार फक्त मावशीच बसू शकता. आमची आई कित्याक मावशेक स्वताचो पाठ ना मास्तर. असा लहानाय तो तिकाच खावता. मास्तर कित्याक तुम्ही अशी दर गजालीने आडमेळी हाडटात. कसली सूख मेळटा तुमकां हातून. इथले ते परक्याने छळ आता घरचेच छापाक लागल्यात. असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्ही इथून जातो. चला मास्तर. ज्यांना खरं बोललं तर यांच्या नाकाला मिरच्या झोपतात. भुरग्यानो विचार करात. हांव भितर वचून येता. जुलूमरावाचे म्हणणे योग्य असा. कितें योग्य आसा आमच्या घराण्याच्या राजपाटाचेर कोणाचेर मुसली येता. कोणाच्याने नाही फक्त मावशे. हाय फक्त मावशे. तर मावशे तसे जाल्यार आमच्या आवयच्या नाही बी मावशाला राजपाटाचेर बसवत होतं. ना ते शक्य ना. शक्य ना. आमची मावशी म्हटल्यार कल्पवृक्ष आणि तुमची आवय म्हळ्यार तुमची आवय म्हणजे राहू आमची आवय ती तुझी आवय न्हय. तुमची आवय म्हळ्यार ताळकिळो. अरे कल्पवृक्ष खंय आणि ताळकिळो खंय. कल्पवृक्षापासून ताळकिळो किल्ला ना आणि ताळकिळ्यापासून कल्पवृक्ष जमा केला. दोघांच्या अस्तित्व स्वतंत्र. दोघांची मुळात स्वतंत्र. दोघांच्या अंगातले गुणदोष स्वतंत्र. दोघांपासून येवपी रोपाची पिढी स्वतंत्र. मग या व्हडल्या कल्पवृक्षान
म्हटले ना स्वतंत्र अस्तित्व घ्यायचे. स्वतंत्र अस्तित्व घ्यायचे. ही वाडी आमच्या मुळात आईची, तुमच्या मावशीची. तसा पुरावा सापडलाय. फक्त पुरावा दाखवतो. हा दगड म्हणजे शिलालेख बाहेर खोदत असताना सापडला. आता तुम्ही म्हणाल हे सर्व खोटं आहे, पण हा जेव्हा सापडला तेव्हा इथली स्थानिक मंडळी हजर होती आणि तो पाहिल्यावर वाटतं की तो हजारो वर्षांपूर्वीचा असावा. त्यावर आमच्या संतांची ओवी आहे. म्हणजे हजारो वर्षांपूर्वी तो आपलाच कारभार होता हे सिद्ध होत नाही का? झाले समाधान. चला रे, काढा तो राजपाट. हात लावू नका. आता आणि केले उल्ला पहिले आवय काय नव्हती तिथं सांगू दे सगळ्या खऱ्या म्हणून. ती खैच्या तोंडात सांगतली. खैच्या तोंडात सांगतली ती हे सगळे आपले नाही म्हणून. काढा तो राजपाट. चोर झाले यांचे. अरे इथलं वर्षांचे आमचे स्वप्न एक गाव आणि 2 कुडके करू नका. हो शिलालेख सापडला त्याच्या वेळेला जुलुमरावांचे म्हणणे खरे असले होते. आवईन हे सगळे आमच्यापासून लिपवले हे मान्य करूयात. पण मावशी तिने किती का 21 दिवस सांगला की हे सगळे तिचे म्हणून तिच्या उलवणा उलेन आमच्या 21 दिवसाचे किती जाणवले ना. राहू कांदू अरे उचला तो राजपाट आणि द्या बाहेर फेकून द्या. एक पराभव पचवला आम्ही, पण पुन्हा ते शक्य नाही. उचला तो राजपाट. काय करालात का तुम्ही ना? ठेवा तो राजपाट. अरे तो राजपाट आहे त्याची अशी विटांबना तर थांबला असते एवढ्या तुपात्या करण्यासाठी. त्यांच्या गाईच्या राजपाटाला हात घालण्याची हिंमत. आई मी काय केलंय? मी तर इथं उभा आहे. तो त्यांच्या आईचा पाठ नाही, तुझा आहे. तुझ्या अधिकाराचा. माझा पाठ इथं जेवणाचा ताट तिथं बसायचा पाठ इथं. ही वाडी हे सर्व तुझ्या मालकीचं आहे हे तुला कधी कळलंच नाहीये. माझं काय ते मलाच नाही कळलं, पण इतक्या वर्षानंतर तुला कळलं. त्याचा पुरावा सापडलाय. अरे दाखवा रे तो शिलालेख आईला. होय शिलालेख लिहितो. एकदा तुला बक्षीस म्हणून दिलं याद होता. खूप खूप वर्ष झाली त्या गदाली. आणि हवे तुका तो खै शोणाचा म्हणलं. आणि हाव शोणून बसलो. फातर म्हणून समजून तो समापाकडे आम्ही लक्षच दिलं ना. खय शोण ते खबर ना. त्या पुढे भागा येऊन तोडले की त्या कोपाची सुवास जवळ ना गो. तुझी चूक ना ग. हाव तुझे जागारी ना आणि तुझे शिणे काढले. हा देवाला की सदा तुझा जय जाऊस म्हणून मागताले आणि म्हणजे कोणा काळे बसले. आवय आम्ही लहान असताना तू आमका फट सांगलाय. किती फट सांगला रे. आवय तुम्ही सांगितलंय की मावशी सुंदर म्हणून, पण आवय पळोवपाक गेल्यार मावशीपेक्षा तूच सुंदर मी. आवय आमका तू सुंदर. आवय तुका तुका शालू ही फुलां कोणी दिली की? आवय कोणी दिली? अरे सगळे माझ्याकडे नाशिल्ले. शेणून गेलो तर घराण्याचा राजपाट तो तुम्ही शोधून हाडलो. हांव धन्य झाले. आवय बस ताच्या राजपाटार बस. तुमच्यावर राजपाटात बसलं माझी तुमका कोसाली ना. मावशी आम्ही तुका ह्याच राजपाटार बसयतले. एक ना एक दीस बसयतले. मावशे
उपकार करू कोणे कितलेय आदाराचे हात देऊ कोणे आपल्या अंगातले दूधच नाही तर रगात लगेच देऊन तुमका मरणातल्या नवी जीण देऊ तुम्ही सगळं दिवचे मान भोमान हातात आशिल्ले नाशिल्ले सगळे सगळे दिवचे स्वतः उपाशी राहून